येथे आदर्श पत्रकार संघाच्या वतीने केज येथील विश्रामगृहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून मूकनायक दिन साजरा करण्यात आलाय. केज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मिसळे, पोलीस उपनिरीक्षक दादासाहेब सिद्धे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून मूकनायक दिन साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी आदर्श पत्रकार संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक हनुमंत भोसले, मराठी पत्रकार परिषदेचे बीड जिल्हा उपाध्यक्ष विजय अरकडे, ज्येष्ठ पत्रकार धनंजय कुलकर्णी, आदर्श पत्रकार संघाचे सचिव गौतम बचुटे, पत्रकार प्रकाश मुंडे आणि आदर्श पत्रकार संघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, महादेव काळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. बाळासाहेब जाधव, MCN न्यूज, केज. महामानव हे सर्वांसाठी होते. आता महात्मा गांधीचे पण बघा तुम्ही विचार. महात्मा गांधीची काल पुण्यतिथी होती. महात्मा गांधी गेले पण त्यांचे विचार नाही गेले, आतापर्यंत नाही गेले आणि जाणार नाही औषध म्हणजे पुढील काळात. तर करोडो लोक त्यांचे अनुयायी आहेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गरीब शोषित लोकांना त्यांचा त्यांचा हक्क मिळवून दिला, ज्यांना त्यांना समाजाच्या प्रभावात आणलं, मग ही काय चूक झाली का त्यांची? म्हणून तुम्ही त्याला त्या वाटून दिलेला आहे. म्हणजे मला असं म्हणायचं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूक नाईक सुरू केलं, ह्याच मूक नाईक मधून ह्या समाज प्रबोधनाचं काम केलं त्या काळामध्ये आणि शाहू महाराजांनी त्यांना मदत केली. तसंच प्रत्येक समाजामध्ये असाच एखादा मूक नाईक तयार करणारा निर्माण व्हावा आणि त्यासाठी आपण मदत करावी असं मला म्हणून वाटतं. कोणताही व्यक्ती एखादा चांगला विचार व्यक्त करत असेल तर त्याच्या मार्गाने चालणं हे आपलं कर्तव्य. त्यातून तुमचा जीवन उन्नतच होणार आहे, त्याचं नुकसान तर नाही, पण एखाद्याला मोठेपण द्यायचं नाही म्हणून त्याचा विचार घ्यायचा नाही. हा जो विचार आहे हा म्हणजे दरिद्रपणाचं लक्षण आहे आणि हे दरिद्रपणाचं लक्षण आपल्या समाजामध्ये वारंवार दिसतं, आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसतं. ते हे जे लक्षण कमी करण्यासाठी आम्हाला जेवढा होत आहे तेवढा प्रयत्न आम्ही करू. पण आपण पण पत्रकार या नात्याने तुम्हाला बरंच मोठं माध्यम आहे, पत्रकारिता आहे, म्हणजे तुमचे पेपर्स आहेत, व्हॉट्सअपवर तुमचे लेख आहे. तर तुम्ही ज्यावेळेस लिहिता किंवा ज्यावेळेस समाज प्रबोधन करता त्यावेळेस मला अशी अपेक्षा आहे की बाबा तुम्ही ह्या समाजातील जी दरी आहे